नमस्कार, कसे आहात सगळे? तर पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे तुमचं तुमच्याच चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे पायल रेसिपीज। तर आज आपण मस्त अशी टेस्टी पालकाची भजी करणार आहोत। चला तर मग ती कशी बनवायची आपण बघूया। तर बघा, मी इथे पालक घेतलेला आहे 1 वाटी। तर आपल्याला इथे पालक जो आहे हा 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि त्याला अशा प्रकारे बारीक आपल्याला चिरून घ्यायचा आहे। आता पालकमध्ये आपल्याला कांदा टाकायचा आहे। तर इथे मी एक मीडियम साईजचा कांदा हा कट करून घेतलेला आहे। याला आपल्याला अशा प्रकारे उभाच कट करायचा आहे आणि आता हा आपण यामध्ये टाकून घेऊ। त्याचबरोबर 2 हिरव्या मिरच्या मी इथे बारीक कट करून घेतलेल्या आहेत, त्या पण आपल्याला यामध्ये टाकायच्या आहेत। आपण जर का हे लहान मुलांसाठी बनवत असाल तर हिरवी मिरची जी आहे ती स्किप करा, त्याऐवजी लाल तिखट वापरलं तरी चालेल। आता सगळ्यात आधी आपल्याला यामध्ये टाकायचं आहे मीठ। तर आवडीनुसार म्हणजे चवीनुसार आपल्याला यामध्ये मीठ टाकायचं आहे आणि मीठ टाकून आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे सगळं। आजची जी आपली पालकाची भजी आहे ती खूप छान आहे आणि पालक जो आहे हा शरीरासाठी खूप उपयोगी असतो। पालक हा खाल्ला पाहिजे। तर तुम्ही ही रेसिपी घरी ट्राय करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल। लहान मुलांना तुम्ही देऊ शकता आणि रेसिपी आवडली तर लाईक करा, त्याचबरोबर शेअर सुद्धा करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे अशाच नवनवीन आणि मस्त अशा रेसिपीज मी तुमच्यासाठी घेऊन येत राहील। तर बघा, इथे मी हे छान असं मिक्स करून घेतलेलं आहे। मीठ टाकल्यामुळे याला छान असं पाणी सुटतं आणि त्या पाण्यामध्ये हे सर्व काही छान मिक्स होतं। आता यामध्ये आपल्याला काही सुके मसाले टाकून घ्यायचे आहेत। छोटा अर्धा चमचा आपल्याला हळदीची पावडर टाकायची आहे। 1 छोटा चमचा आपल्याला लाल तिखट टाकायचे आहे। थोडंसं आपल्याला यामध्ये हिंग टाकून घ्यायचं आहे। थोडासा हिंग यामध्ये नक्की ॲड करा, हिंग टाकल्यामुळे पचायला सुद्धा हलक्या जातात गोष्टी। तर आता यामध्ये आपल्याला टाकायचं आहे बेसन पीठ। तर बेसन पीठ थोडं थोडं आप करून आपल्याला यामध्ये टाकायचं आहे। सुरुवातीला मी इथे 3 चमचे बेसन पीठ हे घेतलेलं आहे, हे आपण मिक्स करून घेऊ। नंतर जर का पुन्हा लागलं तर आपण ॲड करूया। तर बघा, आधी जे आपण बेसन पीठ टाकलेलं होतं ते छान असं मिक्स झालेलं आहे, पण याला बाइंडिंग पाहिजे तशी आलेली नाही आहे, म्हणून आपल्याला यामध्ये पुन्हा बेसन पीठ टाकावं लागणार आहे आणि यामध्ये अजून पाणी दिसतंय आपल्याला, म्हणून मी इथे पुन्हा आता 3-4 चमचे बेसन पीठ टाकून घेते। तर बघा, इथे मी बेसन पीठ टाकून हे छान असं मिक्स करून घेतलेलं आहे। जसं आपण भज्यांसाठी बॅटर बनवतो अगदी तसंच आपल्याला हे बनवायचं आहे। बघा, आता याची बाइंडिंग सुद्धा छान झालेली आहे। चला तर मग मस्त अशी पालकाची भजी आपण तळायला घेऊया। तर मी इथे कढईमध्ये तेल टाकून छान असं गरम करून घेतलेलं आहे। आता आपण गॅसचा फ्लेम थोडा मीडियम करून घेऊ। आता यामध्ये आपल्याला मस्त आपली पालकाची भजी सोडायची आहेत आणि लो मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला ही भजी तळायची आहेत, म्हणजे छान आपली भजी आतपर्यंत तयार होतील। त्याचबरोबर आपली जी भजी आहे ती खूप छान आणि मस्त टेस्टी आहे। तुम्ही नक्की बघा आणि अशाच छान छान रेसिपीज सुद्धा मी याआधी केलेल्या आहेत, वेगवेगळ्या प्रकारच्या नाश्त्याच्या किंवा मग स्नॅक्सच्या। तर त्या मी आय बटनवर देईल, तिथे जाऊन तुम्ही नक्की बघा, त्या पण रेसिपीज तुम्हाला आवडतील। तर आता भजी जी आहेत ही आपल्याला छान अशी तळून घ्यायची आहेत, याचा कलर चेंज होईपर्यंत। तर बघा, इथे आपली मस्त अशी पालकाची भजी ही रेडी झालेली आहे, तळून तयार झालेली आहेत। बाकीचे सुद्धा आपण असेच तळून घेऊ। तर बघा, इथे आपली सर्व पालक भजी ही छान अशी तळून झालेली आहे। तर बघा, इथे आपली मस्त अशी पालकाची भजी ही खाण्यासाठी रेडी आहे। बाहेरून छान अशी क्रिस्पी झालेली आहेत आणि बघा आतमध्ये मस्तपैकी शिजलेली आहेत। तर अशी पालकाची भजी तुम्ही पण घरी ट्राय करून बघा आणि कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा। चला तर मग आपण भेटूया अशाच एका छानशा रेसिपी सोबत नेक्स्ट व्हिडिओमध्ये। तोपर्यंत आपली काळजी घ्या आणि जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करा। टेक केअर, बाय बाय।